छोट्यांसाठी 45 रुपये अशी रक्कम शासनाने जाहीर केली असल्याचे सांगून पालकमंत्री दीपक केसरकर पूरग्रस्ताची चेष्टा करत आहेत। या रकमेत 2 टाइमचे जेवण आणि चहा नाश्ता येतो का याचे उत्तर पालकमंत्र्यांनी द्यावे आणि येत असेल तर स्वतःची खानावळ सुरू करावी अशी टीका माजी आमदार कथा मनसेचे नेते परशुराम उपरकर यांनी पालकमंत्री दीपक केसरकर यांच्यावर केली। प्रमाणे याही वर्षी जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी आपत्कालीन विभागाची बैठक घेऊन मोठ्या घोषणा केल्या। 12 बरोरा देणार आणि गोव्या धर्तीच्या वरती आम्ही आपत्कालीन विभाग चालवणार। आज खऱ्या अर्थाने 12 बरोरा दिल्यानंतर त्याला ड्रायव्हर काय, डिझेल काय, याचा काय तरतुदी बोलणं काय आणि गोव्यासारखं चालवण्यापेक्षा महाराष्ट्र एवढं दुबळं आहे का? गोव्याचं आपत्कालीन विभाग चांगला आहे आणि महाराष्ट्राचं आपत्कालीन विभाग अयोग्य आहे। कारण केसरकरांनी स्वतःचं अपयश आणि स्वतः आपण आपत्कालीन विभाग व्यवस्थित त्यांना हाताळू शकत नाही की आपले आदेश आपत्कालीन विभाग पाठवू शकत नाही किंवा पाळू शकत नाही, याचा कुठेतरी खापर गोव्याच्या धर्तीवर चालवून दाखवायचा आणि प्रत्येक वर्षी अशा प्रकारच्या घोषणा करायच्या, पण प्रत्यक्षात कोणती वस्तुस्थिती होणार नाही। आज पाऊस पडून गेला, सर्व काही लोक पुरात अडकून गेली, पण केसरकर बांध्याशिवाय त्या बाहेर कुठेही आपल्या तालुक्यात गेलेले नाही आणि त्या ठिकाणी असताना अशा प्रकारच्या घोषणा करत असताना 60 रुपयात मोठ्या व्यक्तीला आणि 45 रुपये लहान व्यक्तीला पूर्ण दिवसभराचं जेवण आणि नाश्ता बिष्टा असेल तर केसरकरांनी स्वतःची खानावळ चालू करावी आणि ह्या सर्व लोकांना 60 रुपयात जेवण नाश्ता सर्व द्यावा आणि छोट्या मुलांना 45 रुपयात द्यावं, म्हणजे जनतेला कळेल। आज वाढलेली महागाई आणि प्रत्यक्षात मिळणारं जेवण म्हणजे हे चेष्टा करण्यापेक्षा जनतेला ते पैसे न दिलेले बरे, ही चेष्टा करू नका जनतेची। आज या ठिकाणी केसरकर ज्या ठिकाणी भूस्खलन झालं आहे, बऱ्याच ठिकाणी लोक अडकलेले आहेत, त्या ठिकाणी भेटी देऊ शकलेले नाहीत आणि असलेलं जिल्ह्याचं आपत्कालीन विभाग आणि प्रशासन सुस्त झालेलं आहे आणि केसरकर फक्त बैठका घेऊन वराती मागून घोडे वराती मागून घोडे अशा प्रकारचा प्रयत्न करतात। पाऊस पडून गेल्यानंतर आपत्कालीनची बैठक, खऱ्या अर्थाने आपत्कालीन बैठक ही सुरुवातीला व्हायची असते, नंतर पाऊस झाल्यानंतर जिथे काय अडचण असेल त्या अडचणीवर मात करायची असते, पण आपत्कालीन विभाग पूर्णतः निद्रस्त अवस्थेत आणि पूर्णतः अपयशी ठरलेला आहे। आज ह्याचाच प्रत्यय जिल्ह्याचे खासदार आणि मालवण मतदारसंघाचे आमदार देवबागची पाहणी करायला गेलेले असताना खऱ्या अर्थाने ख्रिश्चनवाडीमध्ये जिथे पडझड झाली आहे, जे अडचणीत तिथे आलेले आहेत, ते लोक आपल्या निवडून दिलेल्या आमदाराला आणि खासदाराला भेटायला थांबलेले असताना आमदार खासदार त्यांना न भेटता तिथून पळून गेले। याचाच अर्थ आपण खोट्या लोकांना बोललो आहे, लोक आपल्या अंगावर खोटं बोलल्याचं विचारतील, याला घाबरून पळून गेले। एवढंच नव्हे तर आमदार वैभव नायकांचा संवाद दौरा हा 10 वाजता होता, रात्री 10 वाजेपर्यंत वैभव नाईक देवबागमध्ये गेले नाहीत, याचाच अर्थ खोटं बोललेले लोक आपल्याला विचारतील। आणि ह्याच वैभव नायकांनी 5 वर्षापासून या बंधाऱ्याबद्दल घोषणा करत होते। जिओ ट्यूबची खासदार काल बघायला गेले ते गेल्या वर्षी 3.5 कोटी रुपये मंजूर झाले होते, त्या 3.5 कोटी मंजूर होऊनही त्यांना असलेला पर्यावरणाचा दाखला आणायला जिल्ह्याचे खासदार आणि त्या भागाचे आमदार अपयशी ठरले आणि त्यामुळेच जिओ ट्यूबचा तर दाखवून जिओ ट्यूब आम्ही काम सुरू करू, जिओ ट्यूबचं काम पाऊस संपल्यानंतर होणार आहे, म्हणजे जनता पावसामध्ये होरपळत असताना काय त्यांना मिळणार नाही, फक्त जनतेला दिखाऊपणा करण्याचं काम आतापर्यंत या ठिकाणी केलेलं आहे। असंच नव्हे तर वैभव नायकांनी 200 कोटीचा बंधारा रिंग रोड करणार अशा कोणाची पण घोषणा केली। त्या गावात मालवण शहराचं पाणी जे धामापूरून येणारं गाव पाणी मी देवबाग तारखेला अशा प्रकारची पण घोषणा केली, पण प्रत्यक्षात माहिती घेतली असता जे धामापूरून येणारं पाणी मालवण शहरालाच फक्त राहणार आहे, बाकी कुठे जाणार नाही। हे खोटेपणा आणि खोटारडेपणा हा आता जनतेसमोर येणार आहे आणि जनता योग्य पद्धतीने योग्य ठिकाणी आपला निर्णय आणि आपले असलेले मत त्या ठिकाणी उद्भवेल किंवा मत आपलं प्रकाशित करेल।